मोगाच्या भावा बहिणीनो गुप्त सूत्र कॉन्फिडेन्शियल म्हाका कळालेले आसा की फादर अलेक्स डिमेलो बिशप जातलो। तो बिशप झालो रे झालो, पहिली एंट्री त्याची पोलीस स्टेशन, कारण कित्याक तिची लायकीच आसा। पोलीस स्टेशन ताका घेवन वचोची, ताका कोर्टात घेवन वचोची तिची लायकी आसा। आपल्या स्वताचे मायपायचे ऐकत ना, ते बिशपाचे ऐकत ना, तो तुमचे ऐकतलो, तो तुमचे ऐकतलो। राईट इज माईट ऐकत ना, राईट इज माईट दादागिरी करता सगळ्यांकडे। हे नेम असे म्हणजे असेच स्वतःच का नाही चुकी करता, स्वतःच काजारा चुकीची लायता आणि स्वतःच काजार तोडता, स्वतःच काजार लायल्यात। ते एक्झाम्पल तुमका सांगता, राईट इज माईट। अरे तुम्ही का दादा आसात कॅथलिक लोकांचे, स्पिरिच्युअली आणि स्वतःच चुकी केलेली असतात, तिने स्वतःच चुकीचे काजार लायलेले असतात आणि स्वतःच चुकीचे काजार तोडलेले असतात। आणि ह्यो सगळ्यात राईट इज माईट आमचे स्पिरिच्युअल लॉ होडले। आणि तुम्ही गव्हर्नमेंटचे रूल्स रेग्युलेशन ऐकत ना, त्यांच्या नियमात तुम्ही राहतात, तुमची स्कूल इन्स्टिट्यूशन त्याच्यात राहता, सगळे तुम्ही त्याच्यात राहता आणि गव्हर्नमेंटचे रूल्स तुम्ही ऐकत नात, म्हणजे तुम्ही लोकांकी का नाही असे तुमच्या हातात कब्जत घेतात स्पिरिच्युअली। आता ते उरलेले तर बरं, स्पिरिच्युअली काय नाही सर, मग सांग कॅनॉन लॉ फेनॉन लॉ का नाही, हे सगळे खोटे लॉ असतात, कळले?